अध्यक्ष महोदय माझे दोन पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी शालेय विद्यार्थ्यांसाठी असलेल्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी बोलणार आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय 2005 साला सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय आपण जे आहे ते बाल भारतीचं जे आहे त्या ठिकाणी डोमेन तयार केलं होतं आणि ते डोमेन आहे balbharati.in हे अधिकृत डोमेन आहे परंतु दुर्दैवाने सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर हे बाल भारतीचं डोमेन $2000 विकणे आहे अशी जाहिरात आलेली आहे आणि अशी जाहिरात जी आहे ती गुगलवर दिसत आहे दुर्दैवाने या जाहिरातीमुळे आता सध्या त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सावळा गोंधळ झालेला अध्यक्ष महोदय खरं तर ते जे आहे ते डोमेन पूर्णपणे शासनाचं आहे परंतु असं जर डोमेन विकत असतील तर त्याच्यावरती सन्माननीय अध्यक्ष महोदय हे हॅकिंग झालेलं आहे का किंवा कोणीतरी खोडसाळपणा केलेला आहे का त्या डोमेनच्या नूतनीकरणासाठी सन्माननीय अध्यक्ष महोदय त्याची प्रक्रिया February 2023 सुरू झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही गंभीर घटना घडणं आणि ते डोमेन $2000 मध्ये विकणं जाणं ही कुठेतरी मला वाटतं याच्या संदर्भामध्ये माझा पहिला पॉइंट त्याची चौकशी झाली पाहिजे हा पहिला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय 4 दिवसापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये एका 9 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवाने मृत्यू झाला ते म्हणजे डेंग्यू या कारणामुळे झाला आज मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये पाऊस पडतोय अशा वेळेला गॅस्ट्रो असेल मलेरिया असेल कावीळ असेल अशा जर आपण बघितलं तर सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी महानगरपालिकेचं जे कामकाज आहे ते पूर्णपणे नियोजन शून्य असं कारभार आहे असं मला सांगायला पाहिजे डेंग्यू झाल्यानंतर तुम्ही चेक करायला जाता शाळेमध्ये तुम्ही चेक करत नाही आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय आज आपण जर बघितलं तर तिपटीने संख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे त्यामुळे मला या संदर्भात सुद्धा सांगणे की या संदर्भामध्ये आपण काय कारवाई करणार आहात जयकुमार रावल या ठिकाणी सांगायचंय